Audio Jungle. खबर ये आई है वहाँ तुमसा नहीं, वो कोई तुमसा नहीं। ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयाहाट व्हिडिओमध्ये। तर भावांनो, सुरुवातीलाच आता तुम्ही डेमो बघितला असेल किंवा स्क्रीनवर तुम्ही पाहत असेल, तर आता अशा पद्धतीचा यार व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल। खूप सोपा असणार आहे, फक्त व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे। मधामध्ये कुठे यार तुम्ही स्किप वगैरे करू नका, कारण की इफेक्टमध्ये आज तुम्ही थोडं गोंधळणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला पूर्णच बघायचं आहे। तर बघा, आता अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे त्याची तुम्हाला गरज पडणार आहे, आणि सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल भावांनो, ठीक आहे। आपल्या वेबसाईटची लिंक आणि तिथे सर्व मटेरियल आपण अवेलेबल करून दिलेले आहे, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। सोबतच भावांनो, या दोन प्रीसेटची गरज पडणार आहे व्हिडिओ बनवण्यासाठी। दोन्ही प्रीसेटला आपण आपल्या वेबसाईटवर दिले आहे, तिथून जस्ट तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचं आहे, कारण की व्हिडिओ आपण अलाइट मोशनच बनवणार आहोत। आणि जर का तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर आपल्या टेलिग्रामवर जायचं आहे, पिनड मॅगझिनमध्ये आपण अलाइट मोशन ठेवलेलं आहे, ठीक आहे। तिथून तुम्ही डाउनलोड वगैरे करून घ्या, काही विषय नाही, ओके। तर बघा, आता व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, त्याला या दोन प्रीसेट इम्पोर्ट करून घ्या। त्यानंतर आपल्याला जस्ट बीट मार्कला ओपन करायचं आहे, ओके। तर आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर बघा भाऊ, बीट काय अशा पद्धतीचे आपली बीट मार्क असणार आहे, ठीक आहे। या ठिकाणी तर आपण सर्व काय ॲड करून दिलेले आहे। तुम्हाला करायचं काय, या ठिकाणी जर तुम्हाला इमेजेस नको असेल तर चेंज करून घ्यायचं आहे। आता या ठिकाणचा इमेजेस चेंज करण्याआधी भाऊ तुम्हाला काय करायचं आहे, या ग्रुपवर क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, आणि इथं आल्याच्या नंतर आपल्याला जस्ट इमेज चेंज करायचं आहे। पण भाऊ या ठिकाणी तुम्ही इमेज म्हणजे जे चेंज करत असणार आहे त्या इमेजचे एक वेळेस तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे, ठीक आहे। आणि आता जर तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं माहिती नसेल तर तुम्हाला मी एक व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह म्हणून हावाला व्हिडिओ देतो, तर या व्हिडिओचा जे सुरुवातीचा पार्ट तुम्हाला बघायचा आहे। नंतर तुम्हाला यार बॅकग्राऊंड इमेजचं कोणत्या पण इझिली रिमूव्ह करता येतील, ओके, HD मध्ये। तर आता बघा, आपल्याला करायचं काय, तुम्ही बॅकग्राऊंड वगैरे रिमूव्ह केल्याच्या नंतर जस्ट आपल्याला यावरच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन या नावावरती क्लिक करायचं आहे, किंवा तुम्ही स्टारवर पण क्लिक करू शकता तिथल्या, ओके। त्यानंतर भाऊ आपल्याला करायचं काय, या ठिकाणी ज्या फोटोचं तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं असेल ते PNG अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे, वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, ठीक आहे। अशा पद्धतीने आपलं चेंज होऊन जाईल। त्यानंतर भाऊ आपल्याला सेम पद्धतीने खालच्या इमेजमध्ये क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे, आणि आता ज्या फोटोचा आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह केलं तो फोटो अशा पद्धतीने सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीचं आपलं दिसून जाईल भाऊ, ठीक आहे, एकदम विषयाहाट, ओके। त्यानंतर पुढे आपल्याला त्या इमेजमध्ये पुन्हा एक वेळेस तो इमेज अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे। तर मी या ठिकाणी ॲड करून घेतो, ओके। अशा पद्धतीने बघू शकता आता आपलं खूप भारी या ठिकाणी दिसत आहे, ओके। इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथून बॅक यायचं आहे। आता बॅक आल्याच्या नंतर प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, एक रेक्टँगल अशा पद्धतीने ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीट्स टू कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे, आणि याला तुम्हाला या रेक्टँगलच्या खाली अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ठीक आहे। सॉरी, या ग्रुपच्या खाली ठेवून आपल्याला या ग्रुपबरोबर त्याची साईज अशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे, ठीक आहे। म्हणजे इथून असं पद्धतीने झाल्याच्या नंतर आपलं खूप भारी दिसेल, ओके। त्यामुळे आपल्याला रेक्टँगल ॲड करून घ्यायचं आहे। त्यानंतर पुन्हा प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, पुन्हा रेक्टँगल ॲड करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रीट्स टू कंपोजर या करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, इथे ग्रेडियंटचं ऑप्शन भेटेल, ग्रेडियंटला सिलेक्ट करायचं आहे, आणि हे जे आपलं ब्लॅक कलर असेल अशा पद्धतीने खाली आणायचं आहे, व्हाईट कलर वर ठेवायचा आहे। आता व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, मधातलं ऑप्शन सिलेक्ट करून व्हाईट कलर पूर्णपणे कमी करून घ्यायचा अशा पद्धतीने, ठीक आहे। त्यानंतर भाऊ मी तुम्हाला जे एक ऑल मटेरियलमध्ये आपला एक व्हिडिओ दिला असणार आहे, ठीक आहे, तो व्हिडिओ जस्ट तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे। त्यासाठी प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये क्लिक करायचं आहे, आणि ऑल मटेरियलमध्ये मी तुम्हाला हवाला व्हिडिओ दिला असेल, याला जस्ट तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करायचं आहे, ओके। आता ॲड केल्याच्या नंतर बघू शकता आपलं अशा पद्धतीचं असणार आहे। तर आता या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, बिल्डिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे, या ठिकाणी लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे, ठीक आहे। इतके केल्याच्या नंतर आपली लिरिक्स या ठिकाणी व्यवस्थित येऊन जाईल, ठीक आहे, काही विषय नाही, खूप भारी पद्धतीमध्ये। त्यानंतर आपल्याला काय करायचं, या ठिकाणी जर तुम्हाला नको असेल या ठिकाणचे इमेजेस, जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जाऊन स्टारमध्ये क्लिक करायचं आहे, या ठिकाणी जे तुम्हाला इमेजेस हवा आहे तो आपला तो फोल्डर सिलेक्ट करायचा आहे,
आणि जे इमेजेस हवा आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करून वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे आणि सर्व जागी तुम्हाला एकच इमेज अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे भाऊ. ठीक आहे, सोपा असणारा काही विषय नाही. तर एक इमेज अशा तिन्ही जागी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर या अशा पद्धतीने. तर या ठिकाणी पण मी एक इमेज ॲड करून घेतो हवाला. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा या ठिकाणी यायचं आहे. ओके, तर आपल्याला बरोबर इथं 12 सेकंदपर्यंत यायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये क्लिक करायचं आहे. फोटो जे तुम्ही वापरत असणारा तो फोटो ॲड करायचा आहे. पुढच्या बीटवर येऊन एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता तुम्हाला सर्व इमेजेस बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहे भावनो. ठीक आहे, तर आता मी या ठिकाणी सर्व इमेजेस ॲड करून घेतो. नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण भावनो सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहे. ओके, त्यानंतर जस्ट आपल्याला इथून बॅक यायचं आहे. सेकीपेकला ओपन करायचं आहे. सेकीपेकमध्ये मी तुम्हाला 2 इमेजेस दिलेले असणार आहे भावनो. ठीक आहे, तर आता आपल्याला करायचं काय, या ठिकाणी फर्स्टवाले आपल्याला इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथून जस्ट आपल्याला अशा पद्धतीने बॅक यायचं आहे आणि आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजेच बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी यायचं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपण जिथून इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती ओके तिथे यायचं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता मी तुम्हाला डबल बीट ॲड करून दिलेली असणार आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्याच्याच ज्या ठिकाणी डबल बीट असणार आहे त्या समोरील इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर जायचं आहे. पेस्ट इफेक्ट. ठीक आहे, इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी बघू शकता मी तुम्हाला डबल बीट ॲड करून दिली. तर पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने इथं काय करायचं, इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ठीक आहे, तर बस इतकं सोपं आहे. तुम्हाला काही विषय नाही, त्यामध्ये तुम्ही इझिली करू शकता. ठीक आहे, ज्या ठिकाणी डबल बीट असणार आहे त्या समोरील इमेजेसला अशा पद्धतीने इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर मी आता या सर्व इमेजेसला पेस्ट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवतो. ठीक आहे, ओके, तर या ठिकाणी मी जितके पण आपले डबल बीट होते त्या सर्व इमेजेसला पेस्ट केलेला आहे हवाला इफेक्ट. ओके भाऊ, त्यानंतर आता पुन्हा इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. आणि आता बॅक आल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला सेकीपेकला ओपन करायचं आहे. आता 2 नंबरला जे इमेज असणार आहे त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर वरती जे काही 3 CC प्रेसर असणार आहे तिघेला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. इथून आपल्याला कॉपी 3 लेअर करायचं आहे आणि इथून पुन्हा आपल्याला बॅक येऊन बीटमार्कला ओपन करायचं आहे. सुरुवातीलाच येऊन आपल्याला इथं पेस्ट 3 लेअर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला HDRचा इफेक्ट या ठिकाणी खूप भारी पद्धतीने लागून जाईल. ओके, त्यानंतर बाकी भावनो आता आपले जितके इमेजेस आपण बाकी सोडले असणार आहे त्या सर्व इमेजेसला तुम्हाला हवाला इफेक्ट अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्याआधी जर या ठिकाणी आपली CC प्रेसेट व्यवस्थित लागली नसेल तर या CC प्रेसेटवर कोणत्या बी एका क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेसचं कंपोज रिया करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. या ठिकाणी आता सर्व व्यवस्थित झालेलं आहे. ठीक आहे, जर तुमची जर बाय चान्स झाली वगैरे नसेल अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता बाकी सर्व इमेजेसला आता आपण ह्या जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घेऊया. नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला पुढे सांगतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेसला इफेक्ट तर पेस्ट केलेला आहे. ओके, त्यानंतर भावनो आपले म्हणजे जास्तचा पार्ट CC प्रेसेटचा असणार आहे तर इथून सर्व सिलेक्ट करून अशा पद्धतीने कट करून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला जस्ट याला एक बॉर्डर लावायचा आहे. त्यासाठी प्लसमध्ये जायचं आहे. खालच्या रेक्टँगल ॲड करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. स्ट्रेसचं कंपोज रिया करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर नन करायचा आहे. बॅक यायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करून स्टॉकचा कलर व्हाईट ठेवून आपल्याला जस्ट याला थोडंसं अशा पद्धतीने 20पर्यंत वाढून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर याची पण साईज तुम्हाला काय करायची आहे लास्टपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायचे आहे. त्यानंतर मी जी एक तुम्हाला PNG दिली असणार आहे तो PNG ॲड करून घ्यायचे आहे. आता PNG ॲड केल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचे आहे. त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज इथून तुम्हाला 720 ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ तुमच्या फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल. एक लाईक झालंच पाहिजे. बाय.